लेट्स स्टार्ट आवर टुडेज लेसन. आपण नेहमीप्रमाणेच या व्हिडिओमध्ये सुद्धा प्रॅक्टिस करणार आहोत, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. मी वाट पाहू शकत नाही. नाव युअर टर्न. आय कांट वेट. आय कांट वेट. एक एक करून या किंवा एक एक जण या. कम वन बाय वन. कम वन बाय वन. स्वतःवर लक्ष द्या. पे अटेन्शन टू युअरसेल्फ. पे अटेन्शन टू युअरसेल्फ. कृपया बसा. प्लीज सीट. प्लीज सीट. माझ्याकडे बघू नकोस. डोंट लुक ॲट मी. डोंट लुक ॲट मी. माझ्याबद्दल चिंता करू नकोस. डोंट वरी अबाउट मी. डोंट वरी अबाउट मी. माझ्या वाईट गोष्टी शोधणं बंद कर. स्टॉप फाइंडिंग माय इविल. स्टॉप फाइंडिंग माय इविल. हे तुझं आहे का? Is it yours? Is it yours? तू मला कसं ओळखतो? हाऊ डू यू नो मी. हाऊ डू यू नो मी. इथे पुन्हा येऊ नकोस. डोंट कम हिअर अगेन. डोंट कम हिअर अगेन. माझा टाइम वाया घालू नकोस किंवा माझी वेळ वाया घालू नकोस. डोंट वेस्ट माय टाइम. डोंट वेस्ट माय टाइम. तू मला चुकीचा समजत आहेस. यू आर टेकिंग मी रॉंग. यू आर टेकिंग मी रॉंग. दुसऱ्यांवर अवलंबून राहू नकोस. डोंट डिपेंड ऑन अदर्स. डोंट डिपेंड ऑन अदर्स. मार्ग बंद करू नकोस. डोंट ब्लॉक द वे. डोंट ब्लॉक द वे. मी अडचणीत आहे. आय एम इन ट्रबल. आय एम इन ट्रबल. गाईज, तुम्हाला अशा प्रकारचे व्हिडिओ आवडत असतील, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल सबस्क्राईब जरूर करा. बेल आयकन प्रेस करा, ज्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला भेटेल. तू खूप छान केलं. यू डिड व्हेरी वेल. यू डिड व्हेरी वेल. सरळ मुद्द्यावर या. कम टू द पॉइंट. कम टू द पॉइंट. आता मला काय करायला पाहिजे? व्हॉट शुड आय डू. व्हॉट शुड आय डू. याबद्दल कोणालाही सांगू नकोस. डोंट टेल एनीवन अबाउट इट. डोंट टेल एनीवन अबाउट इट. कोणाला दुखवू नकोस. डोंट हर्ट एनीवन. डोंट हर्ट एनीवन. शेवटी झालं. बऱ्याचदा आपण बोलतो की शेवटी झालंच. फायनली इट्स डन. फायनली इट्स डन. चल तिथे जाऊया. लेट्स गो देअर. लेट्स गो देअर. मी काही पण करू शकते. आय कॅन डू एनिथिंग. आय कॅन डू एनिथिंग. लक्षपूर्वक वाच. रीड इट केअरफुली. रीड इट केअरफुली. ऐकून खूप दुःख झालं. सॉरी टू हिअर दॅट. सॉरी टू हिअर दॅट. हे कसं बनवलंस? हाऊ डिड यू मेक इट. हाऊ डिड यू मेक इट. मी तुझ्याशिवाय काहीच नाही. आय एम नथिंग विदाउट यू. आय एम नथिंग विदाउट यू. हे कोणासाठी आहे? हू इज इट फॉर. हू इज इट फॉर. याबद्दल कोणालाही सांगू नकोस.
डोंट टेल एनीवन अबाउट इट. डोंट टेल एनीवन अबाउट इट. तिची तब्येत ठीक नाही. सी इज नॉट वेल. सी इज नॉट वेल. तुला वेळ कधी भेटेल? When you will be free. When you will be free. मी लगेच येत आहे. I am just coming. I am just coming. मी नेहमी तिथे जातो. I often go there. I often go there. तू काय म्हणालास? What did you say? What did you say? कोणावर विश्वास ठेवू नकोस. Don't trust anyone. Don't trust anyone. दुसऱ्याला हसू नकोस किंवा दुसऱ्यावर हसू नकोस. Don't laugh at others. Don't laugh at others. हे मनावर घेऊ नकोस. Don't take it to heart. Don't take it to heart. मी हे तुझ्यासाठी केलं. I did it for you. I did it for you. मला हे सगळं सांगू नकोस. Don't tell me all this. Don't tell me all this. मग काय झालं? So what? So what? तुझं वय काय? How old are you? How old are you? यात माझी काय चूक आहे? यात माझी काय चूक आहे? What is my fault in this? What is my fault in this? माझं नशीबच खराब आहे. I have a bad luck. I have a bad luck. कमीत कमी एकदा तरी ये. Come at least once. Come at least once. माझं डोकं दुखत आहे. I have a headache. I have a headache. तुला काय झालं? What happened to you? What happened to you? डोळे खाली कर. Keep your eyes down. Keep your eyes down. खाण्यासाठी काही घे. Get something to eat. Get something to eat. तिथून रुमाल घे. Take a hanky from there. Take a hanky from there. तू किती वाजता झोपतो? At what time do you go to bed? At what time do you go to bed? जेवण वाढ. Serve the food. Serve the food. हेच तर मी विचारत आहे. That's exactly I'm asking. That's exactly I'm asking. हे काहीच नव्हतं. Nothing was there. Nothing was there. जी एवढी हिम्मत? How dare you? How dare you? माझी चिंता करू नकोस. Don't worry about me. Don't worry about me. जा आणि तिथे थांब. Go and stand there. Go and stand there. आय होप गाइस तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकन प्रेस करा ज्यामुळे माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सगळ्यात पहिले तुम्हाला भेटेल.